नमस्कार. हाकेवरचं गाव ग्रामीण भागामध्ये अगदी एखादं गाव 10-15 किलोमीटर अंतरावर जरी असलं तरी ह्या इथे पलीकडे असं म्हटलं जातं हाकेवरती. म्हणून ती सर्व गावं हाकेवरची असतात. त्याचं कारण ह्या गावांगावांमध्ये शेतीला एक दुसऱ्याला मदत केली जाते, व्यवसाय केला जातो, व्यापार केला जातो, सोयरीक केली जाते, जुन्या चालीरीती सांभाळल्या जातात, रूढी परंपरा जपल्या जातात. अशी ही हाकेवरची गावं. पण आज जर आपण पाहिलं तर बरीचशी गावं नष्ट झाली आहेत. त्याचं कारण काही गावं धरणाखाली गेली, पाण्याखाली गेली, तर काही गावं महामार्गाखाली गेली. मोठे मोठे महामार्ग झाले, रस्ते झाले, राज्य जोडली गेली, शहरं जोडली गेली, गावं जोडली गेली. परंतु ती गावं जोडता जोडता बरीच गावं त्या रस्त्यामध्ये नष्ट झाली. अशी ही हाकेवरची गावं. ह्या हाकेवरच्या गावांची शोकांतिका, या हाकेवरच्या गावाचं दुःख मी माझ्या या कवितेमधून व्यक्त करीत आहे. कवितेचं नाव आहे हाकेवरचं गाव. मैलाच्या दगडावरती दिसत नाही नाव. मैलाच्या दगडावरती दिसत नाही नाव. मैलाचा दगड, ज्या दगडावरती किलोमीटर आणि शहराचं किंवा गावाचं नाव नमूद केलेलं असतं, तो मैलाचा दगड. मैलाच्या दगडावरती दिसत नाही नाव. हरवलंय कुठं ते हाकेवरचं गाव. मैलाच्या दगडावरती दिसत नाही नाव. हरवलंय कुठं ते हाकेवरचं गाव. आलो या कुठं कळनसं झालंय. आलो या कुठं कळनसं झालंय. कुठं आहे गाव दिसनसं झालंय. चौडे झालेत रस्ते, चौडे झालेत रस्ते. होय, चौडे, रुंद. चौडे झालेत रस्ते, रस्त्यावर वर्दळ वाढली. चौडे झालेत रस्ते, रस्त्यावर वर्दळ वाढली. प्रवासाची झाली सोय, पण गावं रस्त्याखाली गाडली. चौडे झालेत रस्ते, रस्त्यावर वर्दळ वाढली. प्रवासाची झाली सोय, पण गावं रस्त्याखाली गाडली. पिढोन पिढी जिथं शेती केली. पिढोन पिढी, पिढी दर पिढी जिथे शेती केली, ती बागायत जमीन रस्त्याखाली गेली. पिढी दर पिढी जिथे शेती केली, ती बागायत जमीन रस्त्याखाली गेली. उरला होता जमिनीचा पसाभर तुकडा. होय, उरला होता शेतीचा पसाभर तुकडा. गेला मधून रस्ता, ती तुकडे तुकडे झाली. पिढी दर पिढी शेती जिथे केली, पिढी दर पिढी शेती जिथे केली, ती बागायत जमीन रस्त्यात गेली. उरला होता शेतीचा पसाभर तुकडा. उरला होता शेतीचा पसाभर तुकडा. गेला मधून रस्ता, ती तुकडे तुकडे झाली. मैलाच्या दगडावरती दिसत नाही नाव. हरवलंय कुठं ते हाकेवरचं गाव. हाकेवरचं गाव ते गावातली कुटुंब बेघर झाली. हाकेवरचं गाव ते गावातली कुटुंब बेघर झाली. आधी तरुणांनी सोडलं होतं गाव, आता जुनी माणसं दिसेनाशी झाली. ती गावाची वेस, गावाचं प्रवेशद्वार, ती गावाची वेस तुटली ती गावाची वेस. आता वेस राहिली नाही. तुटली गावाची वेस, पडली तटबंदी. तुटली गावाची वेस, पडली तटबंदी. ती वडपिंपळाची झाडं, तो वाडा चिरेबंदी. तुटली गावाची वेस, पडली तटबंदी. ती वडपिंपळाची झाडं, तो वाडा चिरेबंदी. उद्ध्वस्त झाली पंचायत. ढासळली चावडी. थांबला तो रहाट. बुजली पाण्याची बावडी.
उद्ध्वस्त झाली पंचायत, ढासळली चावडी, थांबला रहाट, बुजली पाण्याची बावडी. मैलावरच्या दगडावरती दिसत नाही नाव, हरवलंय कुठं ते हाकेवरचं गाव. हाकेवरचं गाव हाका मारीत मारीत मेलं, हाकेवरचं गाव हाका मारत मारत मेलं. ऐकणारं तिथं नव्हतं कुणी उरलं. हाकेवरचं गाव हाका मारत मारत मेलं, ऐकणारं तिथं नव्हतं कुणी उरलं. रस्त्यात आजूबाजूला पडलेत मातीचे ढिगारे, रस्त्यात आजूबाजूला पडलेत मातीचे ढिगारे. कारण रस्त्यातच होतं हाकेवरचं गाव पुरलं, रस्त्यातच होतं हाकेवरचं गाव पुरलं, रस्त्यातच होतं हाकेवरचं गाव पुरलं.